आता मी जातले डायरेक्ट कुणकेरी. नमस्कार मंडळीनो, गुड मॉर्निंग. आता उठले आणि आता आमका जाऊचा गणपतीच्या मंदिरात आणि हवे येऊचा माझा मित्र पण येऊचा. पहिल्यांदा मी धाव जाते साईडीकडे हॉटेल आमचा. हॉटेलमध्ये मस्त जरा गरम पाणी असतं आणि त्याच्यानंतर मी गणपतीच्या मंदिरात जातलो. तो संपूर्ण व्लॉग बनवतले. मोबाईल जरा चार्जिंगला लायते इसरच. तर मंडळीनो तयारी आमची चाललेली आहे आणि तुम्ही बघू शकताय भाव आणि मित्र तुमका मागाशी बोललेलं आहे ते इले आणि बसले आहेत. त्यांना चाय पाणी नाश्ता दिलं आहे. चाय पाणी नाश्ता दिला आहे. एकदम खुश आहेत ते बघा. तर आम्ही मित्रांनो असो आता गोव्यामध्ये. तुम्ही नंतर म्हणशात खैसर आहे काय आहे आमका सांगांक नाही हां. आणि तो जो असा आणि आपण प्रेम म्हणत ना आपा म्हणा नको म्हणा त्याच्यामध्ये का मी आतापासून प्रेम म्हणतात आहे. आणि हो सतीश ह्यो पण आपात आमचो. चला तर आता आपण जाऊया. माझी गाडी आहे गेअरवरती. पहिल्यांदा गाडी घेतोय. तर मंडळीनो आम्ही आता असो गोवा अंजुनामध्ये आणि आमका जाऊचा शिवोलीमध्ये. कारण गणपतीचं मंदिर जा हा तर शिवोलीमध्ये हा. आणि आम्ही येलो आता शिवोलीमच्या पुढे. कारण थंयसर एक पण बेकरी किंवा दुकान नव्हतं म्हणून आमका पुढे येऊचा लागला. पुढे येऊन आमका एक बेकरी भेटली. थंयसर आम्ही गणपतीसाठी मी लाडू घेतले एक बॉक्स गणपतीसाठी. आणि आम्ही थैसून युटर्न मारून परत आमका जाऊचा होता शिवोलीमध्ये. तर आमचं अंतर नाही म्हटलं 7 ते 8 किलोमीटर झाला. शिवोलीम हा 5 किलोमीटर 5 ते 6 किलोमीटर शिवोलीम हा म्हणजे आमच्या रूमकडसून अंजुनासून. तर आता आम्ही पुन्हा मंदिराकडे चाललो. तुम्ही बघू शकताय. तर म्हणजे मंदिराकडे जाताना आमका गावले ट्रॅफिक पोलीस पण आमका अडवू नाही. कारण आमच्या दोन्ही गाड्यांना आरशे आणि हेल्मेटा होती. तर फायनली आम्ही मंदिराकडे पोहोचलो. तुम्ही बघू शकताय साईडीक लायली गाडी उतारलो आणि मंदिराचं तुम्ही बाहेरसून लुक बघू शकताय. किती भारी वाटतं ना, सॉलिड एकदम. तर मंडळीनो गणपतीचं दर्शन घेऊन झालेलं आता. खूप बरा वाटला. संपूर्ण व्हिडिओ काढीत राहा ना पाय वगैरे पडताना बरोबर वाटत नाही काय रे. थोडक्यात व्हिडिओ काढले तुमका दाखवायच्या वरती फक्त. आणि आता मी चाललो बीचवर जाऊया. बीचवर ठरवतो आता गेला व्हिडिओ काढतो. बीचवर जाऊया नाश्ता तर आम्ही अशा प्रकारे आम्ही हॉटेलमध्ये बघू शकता. आमची ऑर्डर केली तो ऑर्डर मिळली मस्त घ्या नुसता तो एका मधीत काय पण चालू जातं हॉटपॉट आणि हवा नाश्ता येतो. चला मी नाश्ता करू मग. बाहेर पडले चला तर मस्त मंडळी आम्ही नाश्ता करतो. तर मंडळी आम्ही आता पूर्णपणे दमलेलो असो आणि आमचं जो हे प्रेम पवार त्याच्यात आली या नाईट. त्याच्यामुळे तो आता दमलो पडता झोपेत. आणि आम्ही आता चाललो रूमवरती. फिरायला जाऊतो प्लॅन कॅन्सल. आता मी जातले डायरेक्ट कुणकेरी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. थँक्यू सो मच गायज. तर मंडळीनो शिवलिंगमधल्या गणपतीचं दर्शन झाल्यानंतर आता आम्ही चाललो कुणकेरीत. आणि कुणकेरीत माझा एक मित्र होता हे बघा. हाय कर रे हाय कर. आता मी चाललो कुणकेरीत गणेश जयंती आहे. आणि गणेश जयंतीसाठी मी आणि अनंत चाललो. तसं जाऊन तुमका दाखवते कुणकेरीचं वातावरण कसं असतं आणि गणेश जयंती किती मोठ्या प्रमाणात केली जाता. सो व्हिडिओ कंटिन्यू बघित राहा. थँक्यू. पेट्रोल संपला.
तर मंडळी कुणकेरीत गणपतीच्या देवळाकडे जाताना अशा प्रकारचा रस्तो भेटतोय. चारही साईडीन जंगल आणि मधून रस्तो गेलो हा देवळाकडे आणि जंगलात बसलेला असा या मंदिर आहे गणपतीचा. आणि जाताना तुम्ही बघू शकता ही लोक वगैरे पाया वगैरे पण आता घरात चालली आहेत सगळी. आणि आम्ही आता आमका जरा लेट झाला 2 वाजलेले दुपारचे आणि आम्ही आता मंदिराकडे पोहोचलो. तरी नाही म्हटलं बरीच गर्दी होती देवळाकडे. आणि मित्र मग एक सांगा होते हडे ह्या ता हा आणि गणपतीचं हे श्लोक ऐकत सुद्धा भारी वाटा होता ह्या निसर्गरम्य वातावरणात. वा तर मित्रांनो मंडळात कार्यक्रमाचा नियोजन एकदम पद्धतशीर केलेला मस्त वाटला एकदम. मंदिरवरच्या साईडी होता पहिल्यांदा आम्ही देवदर्शन घेऊच्यासाठी वरच्या साईडी गेलो मंदिराकडे. कोणी संकट दूर करूच्यासाठी तर कोणी आपल्या आयुष्यातलो त्रास कमी करूच्यासाठी गणपतीच्या पायाकडे डोक्या टेकेला. ते सगळ्यांची मनोकामना पूर्ण कर रे महाराजा. तर मंडळी देवळाकडे पोचल्यानंतर आम्ही पहिल्यांदा रांगेत राहिलो. रांग जास्त मोठी नव्हती बारकीच होती. तर मित्र सांगत होतो डायरेक्ट जाऊया डायरेक्ट दर्शन गावतार पण आमका डायरेक्ट दर्शन नको होता. आणि देवळात असा या पाळणा बांधलेला आणि पाळण्यात गणपती घालतात भारी वाटलेला एकदम मस्त मन प्रसन्न झालेला. तर व्हिडिओच्या मार्फत पहिल्यांदा मी माझ्या मित्राक थँक्यू सो मच म्हणतोय आणि खूपच थँक्यू कारण पहिल्यांदाच गणेश जयंती बघतोय मी अशी. तर मंडळी बापाचं दर्शन घेऊन झाल्यानंतर माझा मित्र म्हणायला लागलो चल धरणार जाऊया. धरणावरसून बघ कसा वाटतं एकदम. तर धरणार मी जाऊया म्हटले ते का आणि वरसून एकदा बघलं तर भारी खराच भारी वाटा होता. तुम्ही पण बघा तुमका वरती जाऊन दाखवते एकदम भारीच वाटतं. बरेच जण कुणकेरीचे धरणार येऊन गेले असलेले फिरान गेले असलेले भारी वाटतं बघा. मस्त एकदम भारी नजर वाटतं बघा. तर शेवटीने माका विचारल्यान कसं वाटलं आमचं गाव. तर मित्रा भारी वाटलं गाव एकदम भारी आहे कुणकेरी गाव मस्त वाटलं माका. परत जर माका त्या बोलले तर मी परत सुद्धा येईन. तर म्हणजे धरणार फिरान झाल्यानंतर आम्ही गेलो जेवणासाठी आणि जेवणासुद्धा लाईन होती पण आम्ही थोडा वेळ बसलो आणि थोड्या वेळानं आमका जागो गावलो आणि जेवण वाढून चालू केल्याने तुम्ही बघू शकताय. तर म्हणजे जेवण बिन झाल्यानंतर असं वाईट जरा निताक जर गावला तर बरा होता असं म्हणून आम्ही गाडीवरच बसलो. नाही म्हणतात 3-3:30 कधी वाजले कळाग नाही. आमका ड्युटीत पण जायचा होता दोघांका. तर म्हणजे आजचं जर व्लॉग जर आवडलं असतं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा कमेंट करा. थँक्यू गाईज.